नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत झटपट रेसिपीमध्ये। जेव्हा घरामध्ये भाजीला काही नसेल त्यावेळेस तुम्ही शेंगदाण्यांपासून फक्त 5 मिनिटातच ही भाजी फटाफट बनवून तयार करू शकता। तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त वेळा शेअर करा आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या। लागणारे साहित्य पाहूया। 2 चमचे काळा मसाला, 1 वाटी शेंगदाणे, 1 मध्यम आकाराचा कांदा, कोथिंबीर, थोडेसे जिरे आणि चवीनुसार मीठ। सुरुवातीला पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घेऊया। शेंगदाणे छानपैकी भाजून झालेले आहेत, हे आता ताटामध्ये काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये छोटे 2 ते 3 चमचे तेल ओतूया। तेल गरम झाल्यानंतर जिरे घालूया। जिरे फुलले की बारीक चिरून घेतलेला कांदा थोडासा भाजल्यानंतर घरगुती काळा मसाला किंवा लाल मिर्च पावडर देखील घालू शकता। कोथिंबीर घालूया, 1 वाटी पाणी आणि चवीनुसार मीठ। पाण्याला उकळी येण्याची वाट पाहूया। भाजलेल्या शेंगदाण्यांचा जाडसर कूट करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये, ते घालूया। मंद आचेवर 5 मिनिटं भाजी आपण शिजवून घेऊया। जाडसर कूट घातल्यामुळे भाजीला छान चव येते। 5 मिनिटांनंतर भाजी आपली तयार झालेली आहे। छान बघू शकता तुम्ही, तर्री आलेली आहे आणि झणझणीत अशी शेंगदाण्याची भाजी आपली तयार झालेली आहे। तयार झालेली भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया। रेसिपी बनवून पहा, तुम्ही कशी झाली ते कमेंट करून सांगा। रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका। वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद।